नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो ट्रेंडिंग सॉन्ग मी नादखुला यावरती झालेला आहे। तर हा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या काइनमास्टर ॲपमधून एडिट करणार आहोत। जर तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथून हे काइनमास्टर इझिली डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो या व्हिडिओचं जे काय मटेरियल आहे त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि मटेरियलला एक छोटासा पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही दिला जाईल। तर मित्रांनो तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राइब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा। तर चला तर मित्रांनो जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। काळजात वाजली ही रिंग तिच्या फिल्माची, मनाला काही सुचना। डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना। देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का मला। I've been thinking, lately it's just me against the world. Round and round I'm caught up in this swirl, trying to dig and trying to burrow. Pressure turned this stone into a pearl. Lessons that I learned weren't always thorough, sugar coated like a churl. Now I'm really out here on my own.
my homies acting like I owe 'em, done extending out my arm. Made a lot of money from my poems, been around it, now they say I'm on. I can finally say I'm up now, I'm up now. 20,000 on a bus down, I'm on my way, I'm going up now, and I ain't never gonna touch down.